फायनली बऱ्याच वेळानंतर मंडळी थोडी विश्रांती घेतलेली आहे. एका लोकेशनवरती थांबलोय आणि इथून तुम्हाला कळणार आम्ही कुठे आलेलो आहोत. सो मंडळी तुम्ही बघू शकताय कसा उतार आहे, एकदम डेडली उतार. हे मंडळी बेलाचं झाड आहे. चल असलं वातावरण कसलं आहे बघा घराच्या समोर. आणि खाली गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो काहीतरी अनएक्सपेक्टेड. तुम्ही खुशच होऊन जाणार, एकदम जबरदस्त. तर कशा काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर मंडळी आज सकाळी पाऊस एवढ्या जोरात चालू झालेला आहे ना. कालपासून यायचं होतं इकडे, तो काल आलाय आणि आता एवढ्या जोरात चालू आहे ना सकाळपासून, थांबायचं नाव नाही आणि आता थांबणार पण नाही. तुम्हाला दाखवतो काय परिस्थिती झालेली आहे सकाळपासून. मला वाटतं खूप अगोदरपासून पडतोय, आईला आणि माहिती असणार. तुम्हाला दाखवतो काय झालं आहे. मंडळी तुम्ही बघू शकताय आणि वातावरण बघा, पाऊस जाण्याचा काय नाही आहे. एकदम बेकार पाऊस पडलाय सकाळपासून. पाणी केवढ्या स्पीडमध्ये होते आणि आता कंटिन्यू असाच असणार पाऊस. आता चतुर्थीत पण असाच 100%. सो आपण नवीन नाश्ता करायला गाडीवरती जायचं आहे लगेच 9:15 वाजता. आई आणि बसलेले आहे तिकडे आणि नाश्ता पण जबरदस्त झाला, वेगळाच. बटाट्याच्या पुऱ्या आहेत मंडळी, बघून वाटण्यात वड्या असल्या की ना, एकदम नरम खुसखुशीत. एक टँकर आणतं पाणी येतो. 3 दिवसात. विचार कर 3 घरा म्हणजे त्यांना पाणी कितक्यात पडत. फायनली मंडळी भाडं सोडून झालेलं आहे आणि आता वातावरण बघा कसलं जबरदस्त वाटतंय बघा. पावसाळ्यात एकदम भयानक, एकदम भारी, म्हणजे एकदम भारी, खतरनाक. सो आपण आता घरी चाललोय परत एकदा. म्हणजे आपल्याला ट्रेनचा भाडा आहे दुसरा, हे पहिलं भाडं सोडून झालेलं आहे आणि कदाचित त्यांना रिटर्न पण आणायचं असेल नंतर. सो पहिली गोष्ट तर जाऊया पटपट. 7च मिनटं राहिलेली आहेत माझ्याकडे करेक्ट. म्हणजे मगाच्या भाड्याला निघताना थोडासा उशीर झाला त्याच्यामुळे. सो जाऊया. आणि लोक आता सगळे मासे वगैरे धरायला नक्की 100% जाणार, कारण बघितलं तर नदीला पाणी दिसत होतं मगाशी भंगसा नदीकडे. जिकडनं आमच्याकडे जी नदी वाहत येते तीच नदी इकडे खाली येते कुडा साईडला. सो मासे कुर्ले एन्जॉय करणार. तुम्ही पण पकडलात तर नक्की कमेंट करून सांगा. सो जाऊया पटपट. मंडळी फायनली सगळी भाडी मारून आले घरी आणि वाजलेले आहेत करेक्ट दुपारचे 1:53 झालेली आहेत. सो पाऊस अजून थांबलेला नाही, जसं तसं आहे, सकाळी जसा होता तेवढाच. अरे हां, सो टाईम झालेला आहे जेवायचा. आई चला जेवूया. सो मंडळी पटपट जेवून घेऊया. आणि तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही ऑलरेडी थंबनेल बघितलंच असेल, तर आम्ही चाललोय फिरायला खूप लांब, एकदम खतरनाक आत्याकडे आमच्या. तर कुठे जातोय तेवढं सांगत नाही, पण फिरायला तर जातोय. पावसात सगळ्यांना घेऊन फिरायला चाललोय आपण मंडळी. सो पटपट जेवून घेऊया. मंडळी फायनली जायला रेडी झालेलो आहोत. दरवाजा वगैरे बंद करूया. कडी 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 लाईटी काढा चला. सो मंडळी नाही म्हटलं तरी बराच वेळ झाला आहे, 2:45 झालेले आहेत निघेपर्यंत आपल्याला. आणि आता यायला उशीर होणार आहे 100%. तर सगळे जातोय आज. बऱ्याच वर्षानंतर आम्ही सगळे एकत्र, घरातले सगळे 5 जण, आणि ते पण रिक्षाने, आणि खूप लांब जाणार आहोत. कुठे जातोय हे तुम्हाला पुढे गेल्यानंतर कळेल, आता सांगत नाही कुठे जातो. पण आत्याकडे जातोय माझ्या. तुम्हाला माझ्या आत्या माहिती नसणार काय, सगळे दिसतली. सो बाबू, त्याच्यानंतर आई, दिव्या आणि पप्पा. आणि आपला कामा म्हणजे गाडी चालवायच्या. माझे बूट गाडी येतच. चला लेट्स गो मंडळी. आणि पाऊस बघूया कुठपर्यंत भेटतोय, का इकडेच आमच्याकडे पडतोय काय माहिती. काय काय बघायला मिळतंय बघूया. फायनली बऱ्याच वेळानंतर मंडळी थोडी विश्रांती घेतलेली आहे. एका लोकेशनवरती थांबलोय आणि इथून तुम्हाला कळणार आम्ही कुठे आलेलो आहोत. सो करेक्ट माझ्या पाठीमागे मंदिर आहे आणि पूर्ण ओपन एरिया तुम्हाला दिसत असेल, ते वगैरे. आधी तुझ्या पाया पड. सो मंडळी आपण एका उत्कृष्ट सुंदर मंदिराकडे थांबलोय, एकदम जबरदस्त. आणि इथे आल्यानंतर आम्हीच नाही तर प्रत्येकजण इथे थांबल्याशिवाय पुढे जात नाही मंडळी. तर तुम्हाला मंदिरच दाखवतो डायरेक्ट. तर मंडळी आपण आहोत जय येसू अक्का माऊली देवस्थान परुळे. तर पाट परुळे या साईडला आलोय. सो पहिली गोष्ट तर जाऊया आणि पाया पडून येऊया. सगळे गेलेत, मीच इकडे थांबलोय. होल फॅमिली, सगळे फॅमिली मेंबर एकत्र आहेत. योगायोग. पडलं पाया.
तर मंडळी पाया पडून घ्या. येसू अक्का मंदिर परुळे. तर मंडळी पाया तर पडून आमचं झालेलं आहे. आणि मंदिर छोटंच आहे पण अशा जागेवरती आहे ना मंडळी, काय तुमचं मन एकदम रमून जाणार. जबरदस्त खुला एरिया आणि हवा तर चालूच असते 24 तास इकडे. आणि मूर्ती बघून एकदम मन प्रसन्न होणार. आणि आल्यानंतर मंडळी काही पण तुमच्याकडे खाऊ असे ना, काही पण वस्तू असे ना, थोडंफार ठेवून जायचं. काय आहे सगळे लोक जाणारे काय पण अगदीच नसलं तर बाजूच्या झाडाचं पान तोडून होय नका, पण ते इथे बाहेर ठेवतात किंवा आता मंदिरात ठेवतात आणि जातात. ज्यांनी पान खातात ते लोक तंबाखू पान काय असेल ते ठेवतात नाही जातात. आणि इथे आल्यावर आठवणच होते काहीतरी ठेवायचंय म्हणून. आणि आम्ही आता बरीच वर्ष येतोय. त्याच्या आत्याकडे आलो की बरोबर इथे येऊन आठवण होते आणि काय नाही काय म्हणजे चॉकलेट घेऊनच येतो इथं नाही आठवणीने आणि इथे ठेवतो. म्हणजे मी गाडी चालवत होतो त्याच्यामुळे ब्लॉग काही शूट झाले नाही. वाटेतला समोरच्या साईडलाच आपलं विमानतळ आहे, एअरपोर्टची जागा आहे. आता थोडंसं थांबूया आणि मग आत्याच्या घरी जाऊया. आत्याचं घर तर अशा ठिकाणी आहे ना जबरदस्त, तिकडे तर मजा देणार तुम्हाला 100%. एकदम शांत थंड वातावरण. सो चला जाऊया आपल्या गाडीकडे जाऊया आणि पटकन पुढे जाऊया. पाऊस पण तिकडे पण पावसाचं वातावरण आहे एकदम भयानक. सो लेट्स गो. मंडळी पुढे आल्यानंतर हा बघा तुम्ही बघू शकताय, हा आहे एअरपोर्ट करेक्ट आणि हा रनवे आहे. सो इकडनं आता भरपूर लांब आहेत, तसं इकडनं आम्हाला क्लिअर दिसत आहेत. सो हा करेक्ट रनवे आहे. कायच्या साईडने येत आहे विमान? थोडंसं इलाका असा येता पुढे जाऊन परततात, त्या टोकावर जाऊन परततात, परत रिटर्न आणून त्या इमारतीकडे घेऊन जातात विमान. हा म्हणजे मंडळी इकडनं येऊन या साईडला उतरून परत परतवून तिकडच्या साईडला घेऊन जातात. ते लास्ट टोकावर. आणि इकडे पण पाऊस मंडळी कसा भरलेला आहे बघा, लोकांना बघायला मिळत नाही. आता इकडे चालू झालं एकदा की थांबणार नाही अजिबात. त्याला 1 वाजता येऊ आहे मग विमान दिसतं. येस, दुपारी 1 वाजता आलो असतं दिसलं असतं विमान. सो चला आता जाऊया त्याच्या घरी डायरेक्ट. ते लाईटी पेटतात ना मोठी, तिचं विमान थांबवतो काळ्या बिल्डिंगकडे. सो मंडळी एकदम घराच्या जवळ आल्या त्याच्या. आणि रोड असा आहे, घर एकदम सकलात आहे खाली, एकदम मोठा उतार. आणि पहिला काय रोड नव्हता, सगळे घाबरे उबरे झालेले आहेत गाडीतले. चालवतोय मी तरी पण. सो मंडळी तुम्ही बघू शकताय कसा उतार आहे, एकदम डेडली उतार. माकड बघले. आता मग तिथं दर्शन करून देतो मोबाईल घेऊन. शनिवार बजरंगबलीची जय. दोन होते बघ. झालं सावकाश झाला. ही दरीसारखा रोड आहे तुम्ही बघू शकताय. आणि सगळी झाडं वगैरे दिसत आहेत तुम्हाला. ही रतांब्याची झाडं आहेत, कोकमाची झाडं. आखड बघितलं एकदम खतरनाक. टू व्हीलर आली ना तर एकदम सावध. टायर वगैरे जुने असतील तर गाडी आणताना मुश्किल. दरी सारखा रोड आहे. मंडई फायनली गाडी पण पार्क करून झालेली आहे आणि आपण पोहोचलोय. सगळेजण पुढे गेलेत मला टाकून. इकडे पण पाणी जमा झालेलं आहे, म्हणजे पाऊस एकदम भरपूर पडलेला आहे. अजून घर खाली आहे म्हणजे आम्ही एकदम तिकडच्या साईडने वरच्या टोकाने आलोय. चला जाऊया खाली. किती वर्षानंतर सगळे एकत्र. आणि घरं बघा म्हणजे लोकांची घरं सगळी या साईडला आहेत, खाली खाली खाली. कशी वाटाई? हा जे यय नाही होते ते सगळ्यांच्या पुढे काय. आणि मंडई 4 माणसांना बसायला मिळत नाही व्यवस्थित. काही व्यवस्थित 4 माणसांना बसक भेटणार नाही. चल येतो चल, हे घर माहित आहे. चल पाय गटला खर. हे मंडई बेलाचं झाड आहे. चल घरं कशी खाली आहेत बघा. म्हणजे इकडे माकडांचा ओव्हर भरपूर असतो. चला चल चल. सो एक मेंबर मागे राहिलेला आहे फक्त.
तो म्हणजे बाबू. सो मंडळी अशा प्रकारे वाट आहे. कशी वाटली दिवल्या आजी काय करता? येता येतलो किती वर्षांनी परतलो आई. हा आता पोपट बघ तो आम्ही दिलेलो होतो. हा आमचं उडान गेलो. फायनली पोहोचलो मंडई आणि आल्यानंतर आमच्याकडलोच ना. सो हे आहे मंडई आत्याचं घर. तुम्हाला दाखवून आणतो जबरदस्त थोड्या वेळाने खाली नेऊन काहीतरी खतरनाक स्पेशल. आत्या खाया आताची जाग नाही ती नाही. हा आता नाही. तर मंडळी ही बघा ही आहे आजी. आणि पहिली आजी सारखी यायची आमच्याकडे मंडळी. पण आम्ही लहान असताना ती माझ्या नंदेच म्हणजे तिच्या मुलीकडे गेली नसेल एवढी आमच्याकडे राहिली. आणि अगदी आपल्या म्हणजे ओंकारला आणि त्यांच्या आजी सारखी एकदम आमच्या सख्या आजीपेक्षा जास्त जास्त आमच्यासाठी खूप केलं. आमच्या खरी गोष्ट तर आमच्यासाठी आमच्या मागच्या जे दिवस होते आमचे एकदम वाईट काळात तेव्हा आजी होती आमच्यासोबत. आजी होती आमच्यासोबत मंडळी. आणि पहिली बाबूला मी घेऊन जायची खेळायला तेव्हा माझं घर सगळे खानावळीची मुलं आजी सांभाळायची. 10 मुलं मंडळी. तर सगळ्यांच्या जेवणाची नाश्त्याची तयारी जेव्हा आई नसायची तेव्हा सगळं आजीने केलेलं आहे मंडळी. आता आमची पण न्यायची इच्छा आहे पण आजीची तब्येत बरी नसते म्हणून आत्या ऐकत नाही. आत्या मंडळी पाठवायला घाबरते. नाहीतर आहे म्हणतो आता सगळं व्यवस्थित. आणि रिक्षा काय मंडळी आम्ही हल्ली घेतली नाही. 2 व्हीलरवरनं न्यायला यायला प्रवास पण भरपूर लांब आहे. इकडनं नाही म्हटलं तरी आता 50 किलोमीटर होईल सगळं अंतर. 40 तर नक्कीच. कारण एअरपोर्टचा रोड आता वाढलेला आहे त्याच्यामुळे. सो आत्या गेल्यावरती आत्याला वाटलं आम्हाला यायला उशीर झाला. तुमचा फोन लागता काय हो? त्यामुळे सो बघूया आता आत्या कधी येते. मंडळी आत्याशी कॉन्टॅक्ट झालेला आहे आणि आत्या बोलली थोड्याच वेळात येते म्हणून. सो तोपर्यंत वेळ आहे तोपर्यंत जरा मंडळी फिरून येऊया खाली जाऊन. असलं वातावरण कसलं आहे बघा घराच्या समोर. आणि खाली गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो काहीतरी अनएक्सपेक्टेड. तुम्ही खुशच होऊन जाणार एकदम जबरदस्त अशा ठिकाणी. या सगळ्यांना मी घेऊन आलो आहे आता. आमच्या घरातले फॅमिली मेंबर सगळे. सो ही विहीर आहे आणि त्याच्यानंतर ही सगळी झाडं बघू शकता तुम्ही. पोपळीची झाडं आहेत म्हणजे सुपारीची. आणि किती आहेत बघा. आणि सगळी आत्याचीच आहे ती. कसं वाटतं दिवलंय? हा हा कसं वाटतं तर सांग. खतरनाक मंडई. आणि हे सगळ्यात तुम्ही पाणी बघते आता तुम्हाला पाणी दिसेल एकदम जवळ गेल्यानंतर. हे बघा खतरनाक. आणि हे सगळं मंडई नदीचं पाणी आहे. कर्ली नदीचं पाणी आहे आणि खोल आहे. तुम्हाला वाटत असेल पण भरपूर खोल आहे. कारण मागच्या वेळी आम्ही आलो होतो तेव्हापासून जेव्हा जेव्हा कधी आम्ही इकडे येतो इकडे येऊनच जातो खाली. आणि आता तर खूप वर्षानंतर इकडे आलो आहे. सो इकडे म्हणजे पुरुषभर तरी खोल आहे पाणी. सो कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आत्याच्या घराकडे आमच्या एकदम. आणि घराच्या खालीच तुम्ही बघितलं नदीचं पाणी आहे. आणि खरं तर आत्याचे मिस्टर आम्हाला पहिले होडीने वगैरे फिरवायचे इकडे या साईडला त्याच्यानंतर पूर्ण तिकडच्या साईडला. सो आता पाऊस पडायचं वातावरण चालू झालेलं आहे त्याच्यामुळे. नाहीतर फिरून पण आणलं असता. आता खरं तर जेवायला मागे लागलेत पण आम्हाला जायचं आहे कारण घरी कोंबडी वगैरे बाहेर आहे. त्याच्यानंतर कुत्रे आहेत आमचे 2. सो कशा तरी पप्पांनी त्यांना सांगितलं आहे. सो आता आत्या याची वाट बघतोय फक्त. आत्याला भेट द्यायची आणि नंतर मग निघायचं घरी. सो कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. इकडे तुका मंडई जाऊया आता डायरेक्ट घरी. आणि हे वरती बघताय तुम्ही हे व्हाईट कलरचं घर आहे ते आत्याचं आहे करेक्ट. सो मस्त आज वेकेशन झाला थोडक्यात आमचा. नाहीतरी काय आम्ही येणार नसतो काय. हा दुसरी गोष्ट मंडई सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आजीने मंडई आम्हाला सगळ्यांना ओळखलं पण बाबूला ओळखलेलाच नाही. कारण बाबू जेव्हा म्हणजे आजी जेव्हा यायची तेव्हा बाबू एकदम लहान होता. खूप लहान होता. चेस वगैरे खेळायला जायचं सुरुवातीला तेव्हा.
सो आजीने त्याला ओळखलेला नाही, बाकी सगळ्यांना ओळखलेलं आहे. सो जाऊया वरती आणि आता आत्याचीच वाट बघतोय. आत्याला भेट द्यायची आणि मग घरी जायचा. तर मंडळी फायनली आत्या आलेली आहे. आम्ही खूप वेळा आत्या गेली होती वरती काम करायला, शेतीचं काम. सो हे आहे माझी आत्या आणि तुम्ही पहिल्यांदाच बघितलं असेल आत्याला. सगळे आठवणी आता जमा करून ठेवते. कोण सांगा मागे सगळे ह्या काढतात सगळे सगळा जमा करून ठेवते. पुढे आणखी आमच्या पुढच्या पिढी सुद्धा बघू शकतात आयुष्यभर. तर हे आहेत आत्याचे मिस्टर. सगळा जमा करून ठेवतात. पिढी निर्माण होईल ते कौतुक दाखवतो. सगळ्यांका दिसतला, पाहुण्यांका, ओळखीच्यांका, सगळ्यांका पूर्वी काय आणि खरं म्हणजे एकदम असे लहान पोरांपासून म्हाताऱ्यांत सगळ्यात मिश्रण राहणार आहे. आमच्या घरात सगळ्यासारखे पाहुणा असं नाही किंवा काय असं नाही. हा म्हणजे आमच्या गोळ्याचो येतो लोक सगळा होय असं नाही व्हिडिओ सगळ्यांसाठी. आता तर आत्यावरती मंडळी शेतीचं काम करायला गेली होती, त्याच्यामुळे यायला आत्याला उशीर झाला. सगळं लिहून बिळून तयार केलं. आणि आम्ही सगळे आधी बरेच वर्ष नेलो. एकठही झालं ही खूप वर्ष आहे. उन्हाळ्याचे दिवस असले असते तर भाऊजींबरोबर आपण नदीत पण गेलो असतो. नदीत का होडी फिरवल्यानी बसवून आमका. म्हणजे ह्या बोलत सगळा टीम होता. हो सगळा म्हणजे सगळा उद्या सगळा मिलिंदाक दिसताला. हो सगळा दिसता उद्या आपणच दिसताला. आता एक दिवस भाऊजी बरोबर मालवण जायचं. एकदा कधी गेली होती? खूप वर्ष कॉलेजचं मुलगा. हो कॉलेजचं मुलगा. आणि एकदा ओम्याने येल्लो तेव्हा आम्ही फिरवला नाही तुम्ही आमका. आणि मेस्त्री ताई आणि आपण किल्ल्यावर गेलेलो तेव्हा. चला तर मंडळी निरोप घ्यायची वेळ आलेली आहे. आता डायरेक्ट घरी. पप्पाकडे पिशी पप्पा घेतात. चला मंडळी मिलिंद काय इकडे नाही, पण मिलिंद बघेल उद्या. मिलिंद आत्याचा मुलगा. मागच्या वेळी तुम्ही बघितलं बीचवर गेलो होतो आम्ही फिरायला, तेव्हा मिलिंद होता. सो आता मिलिंद नाही इकडे. मिलिंद काय सांगताय? नाही आता निरोप काय बोच करूचा. चला आजी आमच्याकडे कधी आता? हा पुढच्या रविवारी सांगता. हो घेऊनच जाते ना आजी एक. मग कधी? पुढच्या रविवारी. पुढच्या रविवारी हयसर येऊचा म्हणा सांगितलं. हा वयोच मंडळी. चला पप्पा पिशी. चला आणि मंडळी आता चढायची कसरत आहे. मग अशी उतरून आले तसं आता चढून जायचं आहे. कशा पायऱ्या आहेत बघा. इकडनं वरती जायचं आहे त्या साईडला, करेक्ट त्या टोकाला. होय पायाखाली बघून टाका. तर मंडळी फायनली आमची फॅमिली ट्रिप सक्सेसफुल झालेली आहे. सो आता डायरेक्ट तुम्हाला घरी भेटतो, कारण वाटेत आता काय शूट करायला भेटणार नाही जास्त. आणि ऑलरेडी व्लॉग मोठा झालेला आहे. आपले व्लॉग मिनिमम 15 मिनिटाचे येतात. एकदम सुरुवातीला 30-30 मिनिटाचे पण आलेत. नंतर मला कळलं, लोकांनी सजेशन पण घेतले बऱ्याच जणांचे, बऱ्याच जणांनी हेल्प पण केली. सो लेट्स गो, जाऊया आता घरी आणि भेटतो तुम्हाला डायरेक्ट आता घरी. आता गाडी चालवायची आहे मला कंटिन्यू. आणि पाऊस पण आहे आणि संध्याकाळ झाली की तुम्हाला माहितीच आहे मोबाईल क्वालिटी देत नाही एवढा. सो चढत आहेत सगळेजण. आता कसा वाटतो अबू? मंडळी फायनली एकदाच्या गाडीकडे आलो. ही आत्ताची गाडी. आणि वाजलेले आहेत करेक्ट 6:12. सो बघूया आता किती वेळ लागतो घरी पोचायला. सो लेट्स गो. मंडळी फायनली घरी पोहोचलो आणि वाजलेले आहेत करेक्ट 7:34 झालेली आहेत. सो लाईट लावा पटापट. चला एकदाचे घरी आलो. दमाग झाला की गाडी चालव नाही बसन. दमाग झाला माझा गाडी चालवून. दमाग झाला की देवा.
सामान काढूया नाही सामान काढा दरवेळेस सोड मी जाते बाय सो मंडळी आज जाऊया कैसा लगा आली माझी इच्छा पुरी आता फिरायला यायची परत सांगू नको आता फिरायला मंडळी एकदाच्या घरी पोहोचलो मस्त येताना लवकर आलो जाताना जरा कुडामध्ये थांबलो होतो काम होतं त्याच्यामुळे जरा उशीर झाला त्यामुळे सो आणि तिकडनं कुडामधनं निघताना आमचं काम झालं आणि त्याच्यानंतर आम्ही निघत होतो तेव्हाच आम्हाला आमचे सबस्क्रायबर भेटले मंडळी इकडच्याच आहेत निशा मांडवकर म्हणून तर खूप भारी वाटलं त्यांना भेटून एकदम जबरदस्त आणि बोलत होते मला मी पण इकडचीच आहे लोकल म्हणून तर आम्हाला पण मस्त वाटलं एकदम भारी आणि बोलून तर एकदम जबरदस्त वाटलं एकदम जबरदस्त तर तुमचा सपोर्ट नेहमी असाच राहून दे सो मंडळी आता काय करणार नाही आता मस्त थोड्या वेळानंतर जेवणार चहा पिऊन आणि नंतर ब्लॉग एडिट करायचा आणि झोपायचा सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका थँक्यू सो मच फॉर वॉचिंग बाय